ॲक्च्युली मी आता नवीन दुकानात शिफ्ट झालेलो आहो. नवीन दुकान म्हणजे आता सध्या हे प्रशस्त म्हणजे 6400 स्क्वेअर फीट असं हे शॉप झालेलं आहे. हे आपलं रामलिंग खिंड गलीत जस्ट आपलं जुनं दुकान कुठं होतं एक्झिस्टिंग दुकान त्याच्यात जरा पुढं 200 मीटरच्या अलीकडंच आहे. इथं आल्यावर तुम्हाला भरपूर काही व्हरायटीज बघायला मिळेल. ग्रीन ॲग्रोशेड नेट्स, लॉन्स, आर्टिफिशियल व्हर्टिकल गार्डन, त्याच्यानंतर ब्लाइंड्सचे भरपूर प्रकारचे आहेत. तुम्हाला एक होम थिएटरचा एक मोठा कॉन्सेप्ट झालेला आहे. एक एक्सपिरियन्स फील करू शकताय तुम्ही त्याच्यात. म्हणजे कसं आता कोरोना झाल्यापासून कोणी थिएटरला जायचं म्हणजे कमी केलं, थिएटरला जायला बंद केलं. मग सगळे आपल्या घरी एक छोटंसं आपलं एक थिएटर राहावं, होम थिएटर राहावं, ते एक एक्सपिरियन्स करा तुम्ही. त्याच्यासाठी एक आम्ही सवलत दिलेली आहे कस्टमर्सला, ते एक तुम्ही फील करू शकताय. नवीन कॉन्सेप्ट्स तरी भरपूर आहेत. कर्टन्स आहेत ह्याच्यामध्ये, वास्ट नमुन्याचे तुम्हाला ब्लाइंड्स आहेत, बेडशीट्स आहेत, कम्फर्टर्स आहेत, बेड कवर्स आहेत, बेड स्प्रेड्स आहेत, कार्पेट्स आहेत. कार्पेटचं तरी तुम्हाला मोठाचं मोठा फ्लोअरच आहे एकदम. एक मोठं 1600 स्क्वेअर फीटचं कार्पेटचं फ्लोअर आहे. मॅट्रेसचं एक समजा एक्सक्लुझिव्ह शोरूम आहे. त्याच्यात तुम्हाला स्प्रिंग फिट, स्लीप क्राफ्ट, त्याच्यानंतर आणि इत्यादी भरपूर कंपनीज पण आहेत. असे तुम्ही येऊन बघा. गोवेकरांना खास सवलत पण दिलेली आहे, एक्स्ट्रा डिस्काउंट्स पण आहेत. गोवेकर, महाराष्ट्र, त्याच्यानंतर ह्या लोकल त्यांना पण दिलेलं आहे. मिनिमम 70 रुपीज मीटरपासून स्टार्ट आहे कर्टन्स. त्याच्यानंतर तुम्ही मग जसं घेताय तसं आहे. जुन्या शॉपपासनं हे 200 मीटर्स जवळच आहे. रामलिंग खिंड गली, CTS नंबर 1275, बेलगाम, सम्राट अशोक चौक.